नमस्कार, वेलकम बॅक टू माय यूट्यूब चॅनल। तर आज आई भोपळ्याच्या घाऱ्या बनवणार आहे, तर त्याची रेसिपी मी शेअर करणार आहे तुमच्यासोबत। आणि इथे आता भोपळा किसून घेतलेला आहे आणि आता ह्याच्यामध्ये गूळ घालून शिजवून घ्यायचं आहे। तर भोपळा किसलेल्याचा पण मी व्हिडिओ केलेला आहे, तर तो पण बघा। आणि ह्याच्यानंतरची प्रोसेस मी दाखवणार आहे आता कशा पद्धतीने घाऱ्या बनवायच्या। तर रत्नाई हा भोपळा किसत होती, तर अशा पद्धतीने हा कट करून किसायचा आहे। त्यातच घालायचा असते नव्हे? नाही, मी कधी करायला नाही, बघूया आता। आणि हा भोपळा अशा पद्धतीने आता किसून घेतलेला आहे। गूळ असा फोडून घ्यायचा, फोडून घेतल्यानंतर लगेच आता हा गूळ पूर्ण किसून घ्यायचा आहे। किती गूळ घेणार तो? गूळ आपण जेवढ्या पीठ असेल त्याच्या अंदाजाने घ्यायचा। गोड आवडत असेल त्यांनी गोड करायचा, प्रत्येकाच्या आवडीनिवडीनुसार। आता हे शिजवत ठेवलेलं आहे, आता त्याच्यामध्ये घालणार आहे गूळ भोपळ्यामध्ये। सगळा घालणार? एक पूर्ण भोपळा आहे किसलेला, हा एक अख्खा भोपळा। थोडस पाणी घालायचं, थोडस पाणी घालायचं। काय देऊ? तू घाऱ्या खाणार काय? हा काय फोन नाही मी, हा मला व्हिडिओ बनवायचा। कधीपर्यंत शिजवायचं? शिजाय नको, अर्धा तास। गूळ सगळा विरघळायला पाहिजे। तर आता भोपळा आणि गूळ आम्ही आता शिजवत ठेवलेला आहे आणि जवळजवळ अर्धा तास लागेल आता ते शिजायला। आता तोपर्यंत पीठ वळून घ्यायचं, 15-20 मिनिट घ्यायचं। पीठ पीठ विचार नाही, ते घेऊन पीठ मळायचं। हां, पीठ नंतर मळायचं हे घेऊन। मी कधी करायला नाही त्यामुळे मला माहीत नाही, पहिल्यांदाच बघायला गेले मी। 20 मिनिटं लागतील शिजायला। पूर्ण पाणी, एकतर भोपळ्याला पण पाणी असते, तर गुळाचं पण पाणी, आणि ते थोडंसं ओतलेलं त्यामुळे थोडं पातळ पातळ झाले ते। असंच असते काय ग? असंच असते पातळे। हे झाल्यानंतर पीठ मळायचं? कशाचं पीठ? पीठ कशाचं? गव्हाचं पीठ। तांदूळ, हरभऱ्याची डाळ आणि काय गहू हे सगळं मिक्स करून दळायचं। आणि नाही तर फक्त गव्हाच्या पण होतात घाऱ्या। आईने आता फक्त गव्हाचं दळलेलं आहे, आता फक्त गव्हाचं, त्याच्यामध्ये काही मिक्स केलेलं नाही आणि घरातच दळलेलं आहे आमच्या घरात। तर ही आहे अशी घरातली गिरण। आता घरचं जे पण दळण असते ते आई घरीच करते आणि मी सुद्धा पुण्याला जाताना घरातून काही ना काहीतरी दळून घेऊन जाते। 10 मिनिटं झालेली आहेत आणि 10 मिनिटानंतर असं झालं। गूळ अजून
थोड़ थोड़स विरगड़ा जरा हलदूर भरा यामध्ये हळद आणि चवीपुरतं मीठ घालून ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि पुन्हा एक 10-15 मिनिटं ते शिजवत ठेवायचं आहे. तर आता हे तयार आहे. याच्यामध्ये किसून भोपळा घातलेला आहे, गूळ घातलेला आहे, हळद पूड आणि मीठ घालून हे असं तयार केलेलं आहे. आता पीठ मळून घ्यायचं. फक्त गव्हाचं पीठ आहे. डाळ तांदूळ हे फक्त गव्हाचं आहे, नाहीतर गहू हरभऱ्याची डाळ आणि तांदूळ घालून पण दळून घेऊ शकतो. हे असं घ्यायचं थोडं थोडं आणि मळायचं. गरम आहे अजून भरपूर. पीठ अंदाजानुसारच घेतलीस काय? लाटत नाही. प्रत्येकाची पद्धत प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी. लाटणार काय टोपण मारणार पीठ मळताना पाण्याचा वापर अजिबात करायचा नाहीये. जे हे भोपळ्याचं आणि गुळाचं जे मिक्सचर बनवलेलं आहे तेच घेऊन पीठ मळायचं आहे आणि जसं हवं तसं त्या पद्धतीने आपण पीठ घेऊ शकतो आणि मग मळू शकतो. पाणी घालायचं नाही ना. काय म्हणतो त्याला, काय म्हणतो तू त्याला, त्याला दुसरा शब्द काय आहे अजून? आणि हे पीठ आता मळून तयार आहे. हे 15-20 मिनटं ठेवणार आणि त्यानंतर करायला घेणार. 15-20 मिनटं भिजत ठेवलं हे पीठ, तरी पण अजून गरमच आहे. आता घेणार लाटायला. आधी एक लाटून दाखवतो. तांब्यावर उपडी असं तांब्यावर ठेवायचं आणि कपड्याने पाणी घालून पाणी लावायचं नाही असं करायचं. म्हणजे करायच्या पद्धती वेगवेगळ्या. आता हे लाटून घ्यायचं.
पातळ आता इथे आई टोपण उठवते, याच्याऐवजी तुम्ही पात डायरेक्ट लाटू पण शकता, पण जितकी जाड असेल तितकी जास्त ती फुगते पात तळताना, त्यामुळे थोडंसं जाडसर ठेवायचं. त्याच्यावर आणि पात मारायची पुन्हा लाटलं नाही तरी चालतं, डायरेक्ट ह्या घाऱ्या तळायलाच घ्यायच्या. एकटच काय करायचं बघ, जरा घाऱ्या अशा तळून घ्यायच्या. जेवढ्या जाड होतील तेवढ्या फुगतात गाई. पाती जितक्या जाड राहतील तेवढ्या फुगतात, पातळ राहतील जास्त. तांबूस व्हायला पाहिजे, तांबूस वय वय बाजली बाजली दाखवले तिकडे घाऱ्या बनवायला चालू आहे. सानिक आज आम्हाला बिर्याणी करून घालणार आहे, त्यामुळे तिकडे बिर्याणी बनवायला चालू आहे. कॅमेरा समोर यायला लाज आहे लागली म्हणून घ्यायला नाही. या बघा आमच्या वहिनी, तिचा चेहरा दिसायला नाही, माहित आहेत की खरे सगळ्यांनी माहिती. तर आता तिकडे बिर्याणीची तयारी चालू आहे, भांडं मोकळे अजून अजून सुरुवात करायला नाही. आपला आई घाऱ्या लागत पद्धतीने ह्या घाऱ्या झालेल्या आहेत. काहीतरी छान फुगले आणि मस्त लागतात सुद्धा. आता इकडे बनवायला चालू आहेत, आता सगळ्या जेवढ्या जेव्हा बनवून होतील तेव्हा एकदा दाखवते. आणि अशा पद्धतीने आमच्या घाऱ्या, भोपळ्याच्या घाऱ्या, भोपळ्याचे वडे तयार आहेत.